मौदा नगर पंचायत में कार्यरत पानी पुरवठा विभाग में काम करने वाले ठेकेदार कामगारों ने अपने विविध मांगों को लेकर मौदा के राष्ट्र संत टुकड़ो जी महाराज पुतले के सामने धरना आंदोलन किया। समान काम समान वेतन, नगर पंचायत के रिक्त जगह पर कर्मचारियों की भर्ती कराने, हर महीने नियमित वेतन सभी कर्मचारियों का, सेवा पुस्तक अद्यावत करना, इस प्रकार की मांग कर्मचारियों ने की है। अगर मांगे पूरी नहीं हुई तो आगे आंदोलन तीव्र करने की चेतावनी इस दौरान कर्मचारियों ने प्रशासन को दी है। मागील 10 वर्षापासून मोदा नगरीतले मोदा नगर पंचायत मध्ये जेवढे कर्मचारी असतील ते फक्त तुटपुंज्या वेतनावर काम करत आहेत। त्यांच्या 10 वर्षापासून वेतनात वाढ नाही। आम्हाला एकच मागणी आहे, महागाईचा विचार करता त्याने स्वतःच विचार करावा आणि येत्या काळामध्ये यांच्या पगारामध्ये काहीतरी वाढ करून जर ठेकेदाराला पुरत नसेल तर ठेकेदार हटवावं आणि दुसऱ्या ठेकेदाराला ही ठेका देऊन हायांचा ठेका वाढवून या कर्मचाऱ्याला योग्य न्याय देण्याचं या ठिकाणी काम करावं। दुसरी गोष्ट, आमच्या कोरोना काळामध्ये कर्मचाऱ्यांनी जीवाची बाजी लावली, अनेक कर्मचारी यामध्ये नाही का दगावले, तरी सुद्धा या कर्मचाऱ्यांनी आपलं कार्य थांबवलेलं नाही। पूर्ण मोदा नगर पंचायतचा विचार केला तर 22,000 लोकसंख्या आहे। 22,000 लोकसंख्येला सर्वतोपरी आपल्या जीवाची पर्वा लावून या कर्मचाऱ्यांनी पाणी पुरवठा केलेला आहे आणि विविध असे बरेचसे तांत्रिक दोष असतात। या तांत्रिक दोष म्हणजे आपल्या जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी ते काम करतात आणि कोणत्या जीवाची पर्वा करत नाही।